परफेक्ट अकॅडमी कोकणातून IIT, NIT आणि गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये विद्यार्थी पाठवणारी एकमेव संस्था. आमची वैशिष्ट्ये: 15 वर्षाचा प्रदीर्घ अनुभव, कोटा हैदराबाद येथील तज्ज्ञ शिक्षक, कम्प्युटर सायन्स, हॉर्टिकल्चर आणि IT सारख्या विषयासह स्टेट बोर्डात हमखास यश, बाहेरगावच्या विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल आणि मेसची सुविधा, 11वी आणि 12वीच्या मोजक्याच जागा शिल्लक. चला तर मग वाट कशाची बघताय, आजच ॲडमिशन नक्की करा. आमचा पत्ता: मुंबई गोवा महामार्गाजवळ यशोधरा हॉटेल, कुडाळ. संपर्क 9325 01 74 58. कणकवली तालुक्यातील करंजे तेलीवाडी येथील भास्कर कदम यांच्यासह अन्य शेतकऱ्यांच्या भातशेतीचं गवारेड्यांच्या कळपानं मोठं नुकसान केलंय. लावणी केलेल्या भात शेतीच्या रोपांमध्ये गवारेड्यांच्या कळप फिरल्यानं भात रोपं तुडवली गेली आहेत. त्यामुळे या सर्व शेतकऱ्यांच्या नुकसानीचे पंचनामे करून सर्व शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची मागणी सरपंच मंगेश तळगावकर यांनी केली आहे. या गवारेड्यांच्या कळपाला हुसकावून लावण्याची मागणी देखील केली जाते. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.